गुड आफ्टरनून फ्रेंड्स. मागच्या क्लासमध्ये आपण सर्क्युलर मोशनचा टॉपिक बघितलेला आहे. त्यामध्ये सर्क्युलर मोशन डेफिनेशन, त्यानंतर टाइप्स ऑफ सर्क्युलर मोशन बघितले आपण. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आजच्या क्लासमध्ये आपल्याला त्याच्या समोरचा नेक्स्ट पार्ट बघायचा आहे. त्यामध्ये बेसिक डेफिनेशन्स आहेत काही, जसे की रेडियस वेक्टर असेल, अँग्युलर लिनियरच्या टर्म्स असतील, त्यानंतर सेंट्रिपिटल सेंट्रिफ्युगल फोर्स हे आजच्या क्लासमध्ये आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला आपण काय बेसिक डेफिनेशन बघू. त्यामध्ये फर्स्ट डेफिनेशन आहे रेडियस वेक्टर. रेडियस वेक्टर. आता रेडियस वेक्टर म्हणजे काय? रेडियस म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे रेडियस मीन्स व्हॉट. रेडियस म्हणजे काय असते की लेट अस कन्सिडर दिस इज द सर्कल. रेडियस मीन्स व्हॉट? सेंटर ऑफ सर्कल, म्हणजे या सेंटर पासून डिस्टन्स जे असेल अप टू सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल, याला आपण काय म्हणतो? रेडियस. म्हणजे असं डिस्टन्स की जे सेंटर पासून कुठपर्यंत असेल? सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल, त्याला आपण काय म्हणतो? रेडियस. आणि कशाने नोट करतो आपण रेडियस? आर ने. परंतु आपल्याला काय बघायचं? रेडियस वेक्टर. रेडियस वेक्टर. वेक्टर म्हणजे काय? याला सिंपली काय करायचं? वेक्टर म्हणजे त्याला एक डायरेक्शन अटॅच करायची, म्हणजे हे झालं तुमचा रेडियस वेक्टर. रेडियस वेक्टर म्हणजे काय? त्याची डेफिनेशन कशी तयार करतात? रेडियस वेक्टर मीन्स व्हॉट? रेडियस वेक्टर मीन्स अ वेक्टर drawn from center of circle to circumference of circle. A vector drawn from center of circle to circumference of circle. म्हणजे या सेंटर पासून तर सर्कम्फरन्स ऑफ सर्कम्फरन्स पर्यंत जे आपण वेक्टर लाईन ड्रॉ करू आणि त्याला एक वेक्टर म्हणजे डायरेक्शन अटॅच केली, ती डेफिनेशन कशी होईल तुमची? रेडियस वेक्टर मीन्स अ वेक्टर ड्रॉन फ्रॉम सेंटर ऑफ द सर्कल टू द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल, त्याला काय म्हणतो आपण? रेडियस वेक्टर. आता रेडियस वेक्टर याचं एसआय युनिट काय असेल? रेडियस वेक्टर. रेडियस म्हणजे आपण याचं रेडियसचं जे एसआय युनिट असेल ते काय असते? एसआय युनिट काय याचं? मीटर, ज्याला आपण एम ने डिनोट करतो. एसआय युनिट मीटर असेल तर सीजीएस युनिट काय असेल? सीजीएस युनिट असेल याचं सेंटीमीटर. आता याचे डायमेन्शन्स काय आहेत? डायमेन्शन्स आपण क्लास 11th मध्ये शिकलेलो आहे. डायमेन्शन्स कोणत्या क्वांटिटीज मध्ये लिहितो? इन टर्म्स ऑफ लेंथ, मास, टाइम. करंट थीटा असेल, करंट वगैरे असेल तर आय लिहितो, अँगल असेल तर आपण थीटा यूज करतो. आता याचे डायमेन्शन रेडियस कशामध्ये मेजर करतो आपण? इन टर्म्स ऑफ लेंथ मध्ये मेजर करतो. त्यामुळे या ठिकाणी फक्त याचं एसआय युनिट काय? मीटर. त्यामुळे एल ला पॉवर काय? एल ला पॉवर किती तुमचा? 1. एम आहे का? नाही. एम सुद्धा 0 येईल आणि टी सुद्धा काय? 0 येईल. एम ला पॉवर 0, टी ला पॉवर 0 आणि एल पॉवर 1. सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ रेडियस वेक्टर. काय सांगितलं? वेक्टर ड्रॉन फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल टू द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. एसआय युनिट मीटर, सीजीएस युनिट सेंटीमीटर आणि डायमेन्शन्स काय आहेत त्याचे? एल पॉवर 1, एम पॉवर 0, टी पॉवर 0. हे झालं रेडियस वेक्टरची डेफिनेशन, एसआय युनिट, डायमेन्शन. यानंतरची नेक्स्ट डेफिनेशन आहे. नेक्स्ट डेफिनेशन आपल्याला जी पाहिजे ती आहे अँगुलर डिस्प्लेसमेंट. अँगुलर डिस्प्लेसमेंट. अँगुलर डिस्प्लेसमेंट कशा डिनोट करतो? अँगुलर डिस्प्लेसमेंट आपण थीटा या लेटर डिनोट करतो. अँगुलर डिस्प्लेसमेंट. आता शॉर्ट मध्ये डिस्प्लेसमेंटला शॉर्ट मध्ये आपण म्हणायचं असेल तर समजा असं कसं समजू शकतो? डिस्प्लेसमेंट मीन्स व्हॉट? इज द शॉर्टेस्ट डिस्टन्स बिटवीन टू पार्टिकल. शॉर्टेस्ट डिस्टन्स बिटवीन टू पार्टिकल म्हणजे एखादा पार्टिकल दुसऱ्या जागेवर जात असेल इन सर्टन टाइम टी, तर त्यामध्ये आपण काय झालं असं म्हणतो? डिस्प्लेसमेंट झालं. आता हे जर डिस्प्लेसमेंट एका स्ट्रेट लाईन वर होत असेल तर यामध्ये फॉर एक्झाम्पल स्ट्रेट लाईन वर हा पार्टिकल आहे. लेट अस कन्सिडर दिस पार्टिकल नेम ॲज ए. आफ्टर अ सर्टन टाइम टी हा पार्टिकलची पोझिशन चेंज होणार. तो कुठे जाईल? बी वर. नंतर तो सी वर येईल, इथे येईल, परत या ठिकाणी जाईल. असा तो फॉरवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह होत आहे. पण ही डिस्प्लेसमेंट कोणती होत आहे? लिनियर डिस्प्लेसमेंट होत आहे. स्ट्रेट लाईन वर डिस्प्लेसमेंट होत आहे का? पण स्ट्रेट लाईन वर जर डिस्प्लेसमेंट होत असेल तर यामध्ये अँगल फॉर्म होणार आहे का? नाही. त्यासाठी आपल्याला कोणती मोशन आवश्यक आहे? त्यासाठी कोणती? सर्क्युलर मोशन आवश्यक असणार. कोणती मोशन? सर्क्युलर मोशन. लेट अस कन्सिडर दिस इज द सेंटर ऑफ द सर्कल. आता या ठिकाणी एक आपण रेडियस वेक्टर ड्रॉ केला. याला या ठिकाणी सर्कम्फरन्स ऑफ सर्कल वर एक पार्टिकल आहे. पार्टिकलला नाव दिलं आपण ए. हा रेडियस वेक्टरला आपण काय म्हणू शकतो? पोझिशन वेक्टर. आता आफ्टर अ सर्टन टाइम टी दिस पार्टिकल इज गेटिंग रिव्हॉल्व अलोंग अ circumference of circle in this way. After certain time this particle reaches at this position. Let us name this position as B.
आता दिस पार्टिकल आफ्टर सर्टन टाइम टी, नंतर आपण काय करूया परत एक पोझिशन वेक्टर हा जॉईन करू सी टू डी. आता या ठिकाणी काय होतंय एक अँगल फॉर्म झाला, या अँगलला काय म्हणतो आपण थीटा, आणि ही काय होतंय अँग्युलर डिस्प्लेसमेंट होतंय. अँगल कोणी ट्रेस केला हा अँगल, दिस अँगल इज ट्रेस बाय दिस रेडियस वेक्टर AC आणि रेडियस वेक्टर BC, यालाच आपण पोझिशन वेक्टर सुद्धा म्हणतो. म्हणजे पार्टिकल आफ्टर सर्टन टाइम ज्यावेळेस पार्टिकलची डिस्प्लेसमेंट होईल फ्रॉम पॉइंट A टू पॉइंट B, त्याच्यामध्ये काय होईल अँगल ट्रेस होईल. अँगल ट्रेस कोण करत आहे या ठिकाणी, अँगल इज ट्रेस बाय द पोझिशन वेक्टर. तर या ठिकाणी पोझिशन वेक्टर किंवा रेडियस वेक्टर, याची डेफिनेशन कशी तयार करता येईल आपल्याला, म्हणजे या ठिकाणी शिफ्टिंग होते कशाची, रेडियस शिफ्टिंग होते या ठिकाणी अँगल्स, म्हणून या ठिकाणी आपल्याला डेफिनेशन कशी करता येईल अँगुलर डिस्प्लेसमेंटची, an angle, the angle traced by the angle traced by radius vector, angle traced by radius vector किंवा त्याला आपण पोझिशन वेक्टर म्हणतो. angle traced by radius vector at the center of circle, at the center of circle when particle displaces from one position to another along circumference of circle. ही कशी डेफिनेशन झाली अँगुलर डिस्प्लेसमेंट, ज्याला आपण थीटा रिलेट करतो. म्हणजे काय, द अँगल ट्रेस बाय द रेडियस वेक्टर, कोण ट्रेस करत आहे अँगल, रेडियस वेक्टर, at the center of the circle when particle displaces means particle ची displacement होता है from point A to point B, from one position to another along the circumference of circle, त्याला काय म्हणतो आपण angular displacement. आता angular displacement याचं SI युनिट काय, angular displacement थीटा आहे, अँगल आहे, त्याचं युनिट काय लिहितो आपण SI, याचं SI युनिट काय लिहितो रेडियन, काय युनिट याला याचं रेडियन, याला शॉर्टकट मध्ये आपण रॅड सुद्धा लिहितो. आता याचं डायमेन्शन्स काय लिहिता येईल आपल्याला, तर डायमेन्शन्स ही अँगुलर डिस्प्लेसमेंटची क्वांटिटी आहे, इट इज अ डायमेन्शनलेस क्वांटिटी, याचे डायमेन्शन्स फाइंड आउट करू शकत नाही, इट इज डायमेन्शनलेस क्वांटिटी. हे झालं. आता याची डायरेक्शन कोण डिनोट करते याची, द डायरेक्शन ऑफ अँगुलर डिस्प्लेसमेंट इज गिवन बाय द राईट हँड रूल. याची डायरेक्शन कोण सांगतो, राईट हँड रूल. हे झालं अँगुलर डिस्प्लेसमेंट. आता यानंतर पाहायचं आपल्याला अँगुलर वेलोसिटी. थर्ड डेफिनेशन आहे आपली अँगुलर वेलोसिटी कशाने डिनोट करतो आपण, इट इज डिनोटेड बाय दिस लेटर ओमेगा. W सारखा दिसतो, आपण ऍक्च्युअली म्हणतो का आपण याला ओमेगा, W न म्हणता काय म्हणायचं याला ओमेगा. अँगुलर वेलोसिटी इज डिनोटेड बाय लेटर ओमेगा. आता ओमेगा याची डेफिनेशन सरळ एका फॉर्म्युल्यावरून तयार करायची. अँगुलर वेलोसिटी ओमेगा इज इक्वल टू d theta upon dt. याला वाचायचं कसं, थीटा मीन्स व्हॉट, थीटा म्हणजे काय असतो अँगल, टी म्हणजे काय टाइम. हा अँगल आहे, पण कोणता अँगल आहे या ठिकाणी, डी थीटा म्हणजे चेंज शो करत आहे, म्हणजे कोणता अँगुलर डिस्प्लेसमेंट. काय हा अँगुलर डिस्प्लेसमेंट, आणि हा कशाचा, हा काय टाइम, चेंज इन टाइम मीन्स याची डेफिनेशन काय, रेट ऑफ चेंज ऑफ अँगुलर डिस्प्लेसमेंट, रेट ऑफ चेंज ऑफ d by dt with respect to time t means d theta upon dt. याची डेफिनेशन याच्यावरून तयार करत आहे आपण, रेट ऑफ चेंज ऑफ अँगुलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. रेट ऑफ चेंज ऑफ अँगुलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड एज अँगुलर वेलोसिटी. काय करता है डेफिनेशन, रेट ऑफ चेंज ऑफ angular displacement with respect to time, त्याला काय म्हणतो आपण angular velocity ओमेगा. ही झाली angular velocity ची डेफिनेशन. याचं सुद्धा SI युनिट डायमेन्शन्स आपण फाइंड आउट करू शकतो. त्यानंतर याचं डायरेक्शन कोण डिनोट करतो, याची डायरेक्शन आपल्याला राईट हँड रूल द्वारे आपण सांगू शकतो. डायरेक्शन ऑफ दिस angular velocity is given by the right hand rule. आता यानंतर angular velocity नंतर एक कन्सेप्ट आहे, नेक्स्ट डेफिनेशन आहे, ती म्हणजे अँगुलर ऍक्सलरेशन. अँगुलर ऍक्सलरेशन ह्या महत्त्वाच्या डेफिनेशन्स आहेत, त्या समोर यूज होणार आहेत आपल्याला प्रत्येक ठिकाणी.
अँग्युलर ऍक्सलरेशन कशाने डिनोट करतो आपण अल्फा. अल्फा या लेटरने डिनोट करतो. याची रेफरन्स सुद्धा परत आपण फॉर्म्युलाद्वारे तयार करू शकतो. अल्फा इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. अल्फा इज इक्वल टू डी ओमेगा बाय dt. मीन्स याची डेफिनेशन काय आहे? रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी. रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी. अँग्युलर वेलोसिटी म्हणजे काय? ओमेगा. रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. विथ रिस्पेक्ट टू टाइम. या इक्वेशनला अल्फा इज इक्वल टू, यालाच आपण काय लिहू शकतो? हा रेट ऑफ चेंज ऑफ काय? अँग्युलर वेलोसिटी. म्हणजे ज्याला आपण डी ओमेगा बाय dt. रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी. अँग्युलर वेलोसिटी काय होते? चेंज होते. चेंज म्हणजे साइन. चेंज मीन्स डिफरन्स. डिफरन्स म्हणजे त्यामध्ये साइन कोणते येत असते? मायनस. यालाच आपण ओमेगा 2 मायनस ओमेगा 1. सोबतच टाइमचा सुद्धा चेंज आहे म्हणजे t2 मायनस t1. यालाच आपण अल्फा इज इक्वल टू ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन t2 मायनस t1 असं सुद्धा लिहू शकतो. याच्या अगोदरची जी डेफिनेशन बघितली आपण डी ओमेगा बाय dt अँग्युलर वेलोसिटीची. अँग्युलर वेलोसिटी ओमेगा इज इक्वल टू डी थीटा बाय dt. याच इक्वेशनला आपण या फॉर्मॅट मध्ये सुद्धा लिहू शकतो. चेंज इन अँग्युलर डिस्प्लेसमेंट डिवाइडेड बाय चेंज इन टाइम. θ2 मायनस θ1 डिवाइडेड बाय t2 मायनस t1. हे झाला अँग्युलर ऍक्सलरेशन अल्फा. हे लिनियर आणि सर्क्युलर मोशन मधल्या टर्म्स आहेत ज्या लक्षात ठेवायच्या. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी बघा महत्त्वाचं लिनियर आणि या ठिकाणी आपण सर्क्युलर मोशन मधल्या टर्म्स कन्सिडर करू. लिनियर मोशन, सर्क्युलर मोशन. या लिनियर मोशन यामध्ये आपण डिस्प्लेसमेंट जे डिनोट करतो कशाने डिनोट करतो? यस. या ठिकाणी सर्क्युलर मोशन मध्ये डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असते? अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा. त्यानंतर या ठिकाणी लिनियर वेलोसिटी म्हणजे v. या ठिकाणी अँग्युलर वेलोसिटी ओमेगा. त्यानंतर या ठिकाणी लिनियर ऍक्सलरेशन. लिनियर ऍक्सलरेशन मीन्स a and here angular acceleration alpha. या ठिकाणी बघा आता याचे रिलेशन आपण तयार करू शकतो. आता यस या ठिकाणी जर प्रत्येक ठिकाणी आपण r अटॅच केला, या ठिकाणी r, या ठिकाणी r. बघा या ठिकाणी तुमचे प्रत्येक ठिकाणी इक्वेशन नंबर 1, 2 आणि 3 हे तीनही मोस्ट इम्पॉर्टंट इक्वेशन्स तयार झाले. s इक्वल टू r थीटा हे रिलेशन आहे. मागच्या क्लासमध्ये मी सांगितलेलं आहे. रिलेशन बिटवीन लिनियर वेलोसिटी अँड अँग्युलर वेलोसिटी v इक्वल टू r ओमेगा. हे रिलेशन बिटवीन लिनियर ऍक्सलरेशन अँड अँग्युलर ऍक्सलरेशन हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं रिलेशन आहे. दोन्ही रिलेशन बऱ्याच वेळा एक्झाम मध्ये विचारले आहेत 2 किंवा 3 मार्क साठी. v इक्वल टू r ओमेगा अँड a इज इक्वल टू r अल्फा. या ठिकाणी अँग्युलर डिस्प्ले हा s इक्वल टू r थीटा. हा फॉर्म्युला जसे की आपल्याला माहिती आहे अँगल डिनोट करतो आपण थीटा. याचा डेफिनेशन फॉर्म्युला काय असतो? आर्क अपॉन रेडियस. आर्क सपोज x ने डिनोट केली और s ने डिनोट केली रेडियस म्हणजे r. सो थीटा इज इक्वल टू s अपॉन r. यावरून आपण काय लिहू शकतो? s चा फॉर्म्युला काय तयार होईल? r इनटू थीटा. s इज इक्वल टू r इनटू थीटा. हाच फॉर्म्युला इथे तयार होईल. s इक्वल टू r इनटू थीटा आणि v इक्वल टू r ओमेगा, a इक्वल टू r अल्फा. हे लिनियर मोशन आणि सर्क्युलर मोशन मधल्या टर्मिनॉलॉजीज आहेत. हे अशा प्रकारे लक्षात ठेवायचे. हे तीनही फॉर्म्युले मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज आहेत आणि रिलेशन सुद्धा अतिशय